नमस्कार गाववाल्यांनो. नमस्कार गाववाल्यांनो. आज मी इलय सावंतवाडी मळगाव इकडे या ठिकाणी आलो आहे मी. नमस्कार गाववाल्यांनो. आज आपण सावंतवाडीमधील मळगाव या गावी आहे आणि देव श्री भूतनाथ यांचे आज वडकवरस मी आज इलय तुमचं लाडको हेमंत शेडकर सावंतवाडी. नमस्कार गावांनो, माझं नाव हेमंत शेडकर. मी आज या ठिकाणी सावंतवाडीमध्ये मळगाव या ठिकाणी आलो आहे. नमस्कार गाववाल्यांनो. आज आम्ही सावंतवाडीमध्ये मळगाव गाव इथे आलेलो आहे. नमस्कार गाववाल्यांनो. तुमचं लाडको हेमंत शेडकर आणि सिद्धेश जोळकर. आज आपण हैसर इलो सावंतवाडीमध्ये मळगाव इकडे पूर्ण गोडकोळा जत्रा इकडे. नमस्कार मंडळी. नमस्कार मंडळी. तुमचे लाडके सिद्धेश देऊळकर, वैभव शेडकर. आज आम्ही सावंतवाडीमध्ये मळगाव इकडे आलेलो आहे. इकडे जत्रा आहे वृंदा प्रसन्न इकडे. नमस्कार गाववाल्यांनो. नमस्कार गाववाल्यांनो. हा हेमंत शिरोडकर आणि हा हेमंत. नमस्कार गाववाल्यांनो. हेमंत शिरोडकर हा. नमस्कार गाववाल्यांनो. तुमचे लाडके सिद्धेश देऊळकर आणि वैभव शेडकर. आज आम्ही सावंतवाडीमध्ये मळगाव या ठिकाणी आलेले आहोत. नमस्कार मंडळी. तुमचे लाडके हेमंत शेडकर. नमस्कार गाववाल्यांनो. आज आपण सावंतवाडीमधील मळगाव या गावी आणि नमस्कार मंडळी. आज आपण सावंतवाडीमधील मळगाव या गावी. आमची व्हिडिओ बघितल्यानंतर धन्यवाद. आमची व्हिडिओ बघल्याबद्दल धन्यवाद.